नमस्कार, सपनाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण व्हेज दालचा करणार आहोत आणि हा खायला अतिशय चविष्ट असतो। व्हेज दालचा करण्यासाठी लागणारे साहित्य बघूयात। 1 वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ आणि पाव वाटी मूग डाळ, 2 टोमॅटो, 1 कांदा, 2 बटाटे, 1 भोपळा, दुधी भोपळा फार महत्त्वाचा आहे तो, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि आलं। आता आपण करायला सुरुवात करूयात। सर्वात प्रथम मी लसूण मिरची आल्याची पेस्ट करून घेतली। भोपळा बारीक चिरून घेतला, चौकोनी तुकडे करून घ्यायचे। नंतर आपण कांदा व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा, बटाटा चिरून घेतलेला आहे चौकोनी आकारात आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे आपण। आता आपली दुसरी कृती असणार आहे डाळ शिजवून घेणे। आपण 1 वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ आणि पाव वाटी मूग डाळ घेतलेली आहे शिजवण्यासाठी। ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे। डाळ धुवून झालेली आहे, 2 पाण्याने धुवून घेतली होती। आता त्याच्यामध्ये पुरेशा प्रमाणामध्ये पाणी टाकून घेतलंय। यात टोमॅटो टाकायचे 1 वाटी। आपण हे जे 2 टोमॅटो चिरले होते यामध्ये टाकले आहेत, त्यामुळे डाळीला खूप छान चव येते। आणि आता आपण दुसऱ्या भांड्यामध्ये भोपळा घेणार आहोत आणि ते मुद्दाम भोपळा वेगळा शिजवलाय, कारण जर डाळीसोबत भोपळा शिजवला असता तर डाळ हटता नसते आला, त्यामुळे भोपळा आणि बटाटा आपण वेगळा शिजवून घेतला आहे। इथे कुकरमध्ये आपण पाणी टाकलेलं आहे पुरेशा प्रमाणात, रिंग टाकायची आहे। रिंग टाकल्यामुळे कुकरच्या भांड्यामधला जे काही सारण मिक्सचर असतं सगळं व्यवस्थित शिजलं जातं। आता आपण पाणी टाकून घेतलंय। डाळ आणि टोमॅटो आपण एकत्र शिजवलेत आणि बटाटा आणि भोपळा दुसऱ्या भांड्यात शिजवून घेतलाय। तर याचा कुकर लावून घ्यायचा आणि किमान 2 शिट्ट्या आपल्याला याच्या काढायच्या आहेत। कुकरच्या 2 शिट्ट्या घेतल्यात। आपली डाळ आणि बटाटा आणि भोपळा छान शिजलाय। आता आपण डाळ व्यवस्थित घोटून घेणार आहोत। दालचा करण्यासाठी सुरुवात करूयात। इथे मी भांड्यामध्ये तेल घेतलंय, हिंग, मोहरी तडतडू द्यायची व्यवस्थित, जिरं, तमालपत्र, कांदा टाकायचा आहे, कांदा परतून घ्यायचा व्यवस्थित। गुलाबी झाला कांदा की आपण आलं, लसूण, मिरचीची जी पेस्ट केली होती ती आपण ह्याच्यामध्ये टाकायची आहे। ते सगळं परतून घ्यायचं आहे। खूप सुंदर सुगंध यायला लागलाय त्याचा। मीठ टाकून घ्यायचंय। मीठ हे पूर्णपणे चवीप्रमाणे असणार आहे, आपल्या भाज्यांच्या प्रमाणानुसार असणार आहे। हळद टाकून घ्यायची आहे। परतत राहायचे आपण एकसारखं, परतल्यामुळे त्याचा सुगंधही छान येतो आणि मसालेही चांगले मिक्स होतात आणि शिवाय खाली करपले जात नाही। आता आपण याच्यात लाल तिखट टाकणार आहोत। हे काश्मीरी तिखा लाल आहे, त्याला रंग खूप छान येतो। आपला मसाला चांगला परतला जातो व्यवस्थित। आता याच्यामध्ये मी दालचा मसाला टाकलेला आहे। जर तुमच्याकडे दालचा मसाला नसेल तर तुम्ही चिकन मसाला, गरम मसाला वापरू शकता। थोडंसं पाणी टाकायचं, कारण मसाला परतताना जर तुम्ही थोडंसं पाणी टाकलं ना तर मसाला करपत नाही आणि तो खूप चांगला मिसळला जातो, त्यामुळे पाणी आवर्जून टाकायचं आहे। थोडंसं पाणी टाकायचं मसाला परतण्यासाठी। आपला मसाला परतला की आपण हटलेली डाळ टाकायची आणि डाळ हटण्यासाठीच आपण याच्यामध्ये भोपळा आणि बटाटा शिजताना टाकला नव्हता आणि भोपळा बटाटा आपण नंतर टाकला। आता ही जी हटलेली डाळ आहे त्याच्यामध्ये मस्त टोमॅटो मिक्स झालेले आहेत, चांगले त्याला चव उतरलेली आहे। ते याच्यामध्ये आपण वरनं बटाटा आणि भोपळा टाकून द्यायचं आहे। बटाटा आणि भोपळा चांगला शिजला होता, त्यामुळे त्याला एक छान उकळी येणं गरजेचं आहे, म्हणजे सगळे मसाले डाळीमध्ये चांगले मिसळले जातील आणि आपल्याला व्हेज दालचा एक प्रतिम स्वाद मिळेल। त्याचा मस्त उकळी आलेली आहे, त्याला मस्त तवंगही आलेला आहे चांगला तेलाचा, म्हणजे याचा अर्थ आपला दालचा आता होत आलाय। आता आपण याच्यावर फक्त थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत, म्हणजे गार्निशिंगही होतं आणि याची चवही वाढते। तर आपल्या या दालच्याचा व्हिडिओ आता तयार झालेला आहे। आशा करते की तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल। तुम्ही नक्की हा दालचा करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमचा दालचा कसा झालाय। आणि जर तुम्ही सपनाच किचनला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा। बाय।